मंगळमूर्ती सुखधामा भक्ताची या कल्पदुमा निवृत्तीची या पुरुषोत्तमा नमो तुझ विद्यासागरा वैरागरा संकटी माऊली ज्ञानेश्वरा भरित दाटले अंबरा तो तू योगेश्वरा मोक्षदायी मती चालविली रसाळ संत श्रोतिया केला सुकाळ दिधले पुरुषार्थाचे बळ ते तू केवळ संजीवन अमृतानुभव आनंद लहरी ग्रंथ सिद्ध केला ज्ञानेश्वरी संस्कृत प्राकृत वैखरी वदविली माझी आता मोक्षाची या वाटा पहिला षडचक्र चोगटा आज्ञा द्यावी वैकुंठा ज्ञानदेव म्हणे आता पद पदांतराची सेवा संपादिली स्वामी केशवा धन्य आमुचिया दैवा जोडिला तुम्ही आत्मविद्या बोलावया कारणे सुख पावले श्रोते सज्जने आता जे आरंभिले मने ते आपण सिद्धी न्यावे भूवैकुंठ एक पंढरी त्याहुनी आगळी अलंकापुरी सिद्धेश्वरा शेजारी इंद्रायणी त्रिपुटी पश्चिम मोक्षाची वाट प्रत्यक्ष कैलास सिद्धपेठ गोपाळपुरी केली गोष्ट चौघी जणी न लगे कलियुगीचा वारा जे जे बोलिलो जगदोद्धारा मागितला थारा पदी तुझ्या आता वैराग्याचे बळ सिद्धी प्राप्तीचे फळ ज्ञानदेवे घेतली आळ जाणा स्थळ आवडीचे अष्टोत्तरशे तीर्थे सारी ओघे आली अलंकापुरी वाद्ये वाजताती गजरी कीर्तन लहरी अमृताची जैसा कस्तुरीचा सुगंधू अनुभवी न म्हणतीच बद्धू तैसा औटपीठाचा नादू आठवी गोविंदू आवडीने बौद्ध अवतार चक्रपाणी 17वी कळा माय रुक्मिणी जाणत असे अंत करणी भक्त इच्छा भावे विठ्ठले केली गोष्टी ज्ञानदेवे अपूर्व इच्छिले पोटी जावे उठा उठी समुदायेसी विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत आणिक संत महंत जमा झाले पुंडलिक नामा परिसा भागवत पताका सहित उठावले गंधर्व आणि देव आले सुरगण चालली विमाने अलंकापुरी
लहान थोर सारे आले ऋषेश्वर, उतरले भार वैष्णवांचे, नामा म्हणे देवा दिसती तातडी, जाती मज घडी युगाईसी. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी, पंचकोसावरी साधुजन, पांडुरंगा संगे वैष्णवांचे भार, दिंड्या ते बाहेर निघाल्यासे, पताकांचे भार निघाले बाहेर, भेटती ऋषीश्वर पांडुरंगा, अवघिया भेटी झाल्या त्या बाहेरी, मग अलंकापुरी येते झाले, सोपानाने मग केला नमस्कार, उतरिले पार पांडुरंगा. हरिहर विधाता आले अलंकापुरी, इंद्रायणी तिरी एक थाटी, योगियांचा सखा कोठे ज्ञानेश्वर, जाती ऋषेश्वर भेटावया, शून्याची या पोटी निरंजन गुंफा, ज्ञान यज्ञ सोपा सिद्ध केला, उन्मनी निद्रा लागलीसे फार, स्वरूपी ज्ञानेश्वर जागा झाला, नाम म्हणे देवा भली केली बुद्धी, लागली समाधी ज्ञानदेवा, लागली उन्मनी वैराग्याची धुणी, जागा निरंजनी निरंतर, भूचरी खेचरी चाचरीच्या छंदे, अगोचरीच्या नांदे सहस्रदळी, औट हात ध्वनी चित्त वृत्ती जेथ, उजळली ज्योत चैतन्याची, नाम म्हणे देवा करा सावधान, नाही देह भान ज्ञान देवा. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य भागीरथी मनकर्णिका ओघा, आणि का हो गंगा त्रिवेणीच्या, धन्य ऋषीश्वर धन्य पांडुरंग, मिळाले ते सांग अलंकापुरी, नाम म्हणे धन्य भाग्याचे हे संत, झाला पहा एकांत ज्ञानोबाचा. आल्याड पल्याड पताकांचे भार, मध्ये मनोहर इंद्रायणी, पिवळ्या पारव्या आणि हिरव्या, नीळवर्ण साऱ्या लखलखीत, जरी जरतारी झाल्या रानभरी, विजा त्यावरी खेळताती, सर्पाकार दंड तारांगणा वाणी, पताकाती कोणी दाटताती, नाम म्हणे तेथे पताकांचे भार, केवढे भाग्य थोर ज्ञानोबाचे. कैलासाचा वास अधिक सिद्ध बेट, विष्णूचे वैकुंठ पुरातन, भूमीवरी पंढरी तैसी अलंकापुरी, पंचकोशावरी पुण्यभूमी, सुखाची हे मूर्ती नीळकंठलिंग, चक्रतीर्थ सांग मोक्ष भेटे, परमार्थ सुअर्थ देखताची संत, सांगितली मात अनुभवाची, नाम म्हणे देवा हे स्थळ चांगले, चित्त
चित्त मन रंगले ज्ञानोबाचे. पुसताती संत सांगा देवा माते, पूर्वी येथे होते कोण क्षेत्र. देव म्हणे स्थळ सिद्ध हे अनादी, येथेच समाधी ज्ञानदेवा. अष्टोत्तरशे वेळा साधली समाधी, ऐसे हे अनादी ठाव असे. नावा म्हणे देवा सांगितले उत्तम, ज्ञान अंजने सुगम देखो डोळा. स्वानंदे देव भक्ता भेटी, पोर सोनी कंठी आलिंगावे. देव म्हणे भले आठवले तुझ, ते हे संधी मज कळली असे. पद पदांतरे केला मार्ग सोपा, त्यात माझी कृपा वळली असे. देव म्हणे तुझी पूर्वीन आळी, सुखी राही मंडळी वैष्णवांची. नामा म्हणे देवा आज्ञा दे गायासी, नेणुकाय आम्हासी आरंभिले. उदित झाले मन आता काय अनुमान, करी शीघ्र प्रस्थान आज्ञा माझी. देवाता हो कर धरोनी ज्ञानेश्वर, निघाला बाहेर योगी राज. मागे पुढे संत चालिले मिरवीत, कौतुक पहात इह लोकी. नारा विठा गोंदा महादा विरक्त, परसा भागवत उभे तेथे. समुदाय वैष्णव मिळाला से भारी, महोत्सव गजरी आरंभला. नामा म्हणे गुज दाविले श्रीहरी, धन्य अलंकापुरी पुण्यभूमी. सारासार विचार करीती अवघे जन, हे ज्ञान अंजन दाविले डोळा. पाहिले गे माय अंतरीचे सुख, वैकुंठ नायक उभा असे. ज्ञान देवा योगे सकळाशी दर्शन, परब्रह्म निधान डुल्लतसे. गोसंडले देव पाहुनिया प्रेम, डुल्लती सप्रेम अनुभवे. अवघे जन कोडे घालिती साकडे, सांगावे निवाडे नाम याचे. देव म्हणे नामा विचारिले आम्हा, ते का संधी तुम्हा कळली नसे. देव म्हणे नामया ब्रह्मक्षेत्र आदी, येथेची समाधी ज्ञान देवा. चौयुगा आदी स्थळ पुरातन, गेले ते नेमून मुनिजन. चालिले सकळ झाले ते विकळ, अनादी हे स्थळ ज्ञान देवा. नामा म्हणे आम्हा सांगितले हरी, दीर्घध्वनी करी बोसंडोनी. खेद दुःख करी मनाचा कळवळ, प्रेमाश्रू डोळा दाटताती. नारा विठा गोंदा पाठविला महादा, साहित्या गोविंदा सांगितले. काय काय आणू सांगा हे प्रमाण, नेमियला नेम पांडुरंगे. तुळसी आणि बेल दर्भ आणि फुले, उदक हे चांगले भागीरथीचे. नामा म्हणे देवा साहित्य करिता, आठविते चित्ता खेद दुःख. 3.5 पावले टाकिली निश्चळ, नेमी येले स्थळ उत्तरायणी. देव म्हणे ज्ञाना होय सावधान, माग वरदान मज काही. ज्ञान देव म्हणे शुद्ध कार्तिक मासी, व्रत एकादशी स्वामी कडे. कृष्ण पक्षी व्रत हरिदिन परिपूर्ण, मागितला मान ज्ञान देवे. नामा म्हणे देवा आवडीने देता, जोडले हे संता पियुष जे. गोसंडोनी हरी आनंदला तेथ,
पुण्य हे अगणित सांगितले, सर्वांगा लागी न्याहाळिले परिपूर्ण, केले निंबलोण आवडीने, अलंकापुरी कोणी करील कीर्तने, तया लागी पेणे वैकुंठीचे, अस्थि नासती उदकी करील ब्रह्मरूप, कोटी कुळा सहित उद्धरीन, जेथे ज्ञानदेव तेथे मी निशिदिनी, येथे सुखे ज्ञानी डुल्लताती, नामा म्हणे आता ओसंडले हरी, जडमुढावरी कृपा केली, वनवृक्षवल्ली ईश्वरा समान, ऋषी मुनी जन राहती जेथे, होऊनिया पक्षी कपोद कोकिळा, वेष्टियेले स्थळा ब्रह्मबोधे, मृत्तिका पाषाण पंचक्रोशीचे खडे, झाले पहा धड पुढे ब्रह्मरूप, पंचमहापातकी गेले अलंकापुरी, न चाले त्या जवरी काळयम, सांगताती देव ऐकती रुक्मिणी, नामा म्हणे चक्रपाणी वर दिला, चक्रतीर्थी पहा उभा तो गोपाळ, पुढे विणे टाळ वाजताती, स्वर्गीहुनी पुष्पे वर्षती सुरवर, उभे ऋषेश्वर समुदायेसे, आणिक वाद्ये तेथे वाजती अपार, जाती ज्ञानेश्वर समाधीसी, नामा म्हणे देवा चुकोने दिसंधी, पोहोचविता सिद्धी बाळकासी, कोण जाणे माझे जीवीचा कळवळा, प्रेमाश्रू डोळा लोटताती, अवधी यांचे मन दूषित तटस्थ, लहान थोर संत गोसंडती, तारी येले जडबा माझ्या कीर्तनी, आठवती मनी गुण तुझे, नामा म्हणे येथे बोलवे नामज, जातसे निज गुज आवडीचे, काय सांगो देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविले, कोठवरी वानू याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, अविद्या मायेचा लागोने दिवारा, ऐसे जगदोद्धारा बोलविले, नामा म्हणे यांनी तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञान देवी, अनुभव हा सागर गुह्य आणि ब्रह्म, उघडे अध्यात्म बोलियले, प्रगट हे गुह्य उकलिले गाबाळ, केले करतळमळ ज्ञान याने, कोणाची कल्पना नुरेची बायेथे, उघडा गुह्यार्थ सिद्ध केला,
करणे न करणे सांगितला पंथ, तीही लोकी कीर्त वाढविली. ज्ञान हे अंजन साधी संजीवनी, नामा म्हणे यांनी ख्याती केली. अहंकार पोटीचे उतरिले जहर, केला उपकार जगा माझे. काम क्रोध उते उतरिले दंभ, करपले कोंभ संशयाचे. विकल्पाचे पायी घाती येली बेडी, केली तडातोडी इंद्रियांची. स्वर्गाधिक सुखे कमाविली रोकडी, वैकुंठासी शिडी लाविली. नामा म्हणे धन्य उभारिल्या ध्वजा, घाती येल्या सेजा सुखधामी. कासावीस प्राण मन तळमळी, जैसी का मासोळी जीवनावीण. दाही दिशा वोस वाटती उदास, करिता ती सोस मना माझी. घाती येली गुण प्राण आला कंठी, ज्ञानदेवासाठी तळमळी. नामा म्हणे देवा वाटतसे खंती, चालली विभूती योगियांची. नाना परी मन आवरितो भारी, काही केल्या हारी विसरन पडे. दृश्या अदृश्याच्या दूर केल्या गोष्टी, उघडिली दृष्टी ज्ञान देवे. गीतेवरी टीका ग्रंथ केला सार, केवळ ईश्वर ज्ञानाचा. नामा म्हणे आता देहासी विटला, स्वरूपी पालटला ज्ञानदेव. गंध आणि अक्षता पंचामृत उदक, धूप आणि दीप आणि येले. संत सज्जनाचा मिळाला समुदावो, मध्ये ज्ञानदेवो चालतसे. क्षेत्र प्रदक्षिणा करावया उद्देशी, मुहूर्त देवापाशी विचारिला. दशमीचे दिवशी रिघावे बाहेर, हरिदिनी जागर निशिदिनी. द्वादशी पारणे सोडावे निश्चळ, नेमी येले स्थळ सिद्धेश्वरी. नामा म्हणे हरी नेमिला सिद्धांत, काय माझा अंत पाहात सा. ज्ञानेश्वरा पाशी आनंदी आनंद, नाचतो गोविंद कीर्तनासी. दशमीच्या दिवशी महोत्सव अलंकापुरी, करीतसे हरी आवडीने. हरिदिनी जागरण होत सारी रात्र, बैसोनी पंढरीनाथ स्वये अंगे. द्वादशी पुण्यतिथी केली ज्ञानेश्वरा, 5 दिवस सारा महोत्सव. अमावस्येचे दिवशी केला गोपाळ काला, मग वैष्णवाला लाभ मोठा. नामा म्हणे देवा आनंद अलंकापुरी, काही दिवस हरी राहायेते. विनविती संत आणि सज्जन, नवे समाधान काही केल्या. नानाचे प्रकार करीतसे घोर, काही केल्या स्थिर चित्त नवे. काय पाहावे याला विरक्त पुरुषाला,
स्वरूपी मिळाला ज्ञानदेव। नामा म्हणे याचे कुचंबळले प्रेम, म्हणून परब्रह्म मागे पुढे। निवृत्ती सोपान आणिक मुक्ताई, जाता ती पाही कोणीकडे। देवासी गुह्यार्थ केला पा एकांत, ज्ञानदेवे हित आरंभिले। नामा म्हणे अवघे बसा एकीकडे, ऐको द्या निवाडे गुजऱ्यांचे। निवृत्ती सोपान मुक्ताई धाकुटी, घरी येली कंठी पांडुरंगे। कळवळली मनी करीती दीर्घध्वनी, आठविती मनी ज्ञानदेव। विकळ झाले चित्त संत हे दुश्चित्त, नामा विकळतेथ होत असे। तिघा जना लागी केले समाधान, सांगितली खूण अंतरीची। कलियुगी जग आत्याती करीती, साहवेना कियासी काही केल्या। पापी उद्धरिले पतित तारिले, जड पावविले मोक्ष पंथी। नामा म्हणे यांचे करिता समाधान, कळले अंतःकरण मन यांचे। निसंगासी संग न लगे आणि काचा, परमार्थ हा साचा गहन केला। जड या जीवाचे हरविले अज्ञान, नेले उतरून भव सिंधू। ज्ञानियासी केली सिंधू संजीवनी, झाले जनिवनी एक तारू। नामा म्हणे सत्यबा माझ्याचे बोलणे, करी निंबलोण पदी त्याचे। फार आठवते निवृत्तीचे चित्ती, सोपान स्फुंदती मुक्ताबाई। आम्हा माता पिता नित्य ज्ञानेश्वर, नाही आता थार विश्रांतीसी। छळीले ब्राह्मणे प्रतिष्ठानी जाता, रेड्यामुखी वेदांता बोलविले। आला चांग देव व्याघ्र वाहन घेऊन, नेला अभिमान ज्ञान देवे। नाना प्रकारचे आठविले शब्द, नामा म्हणे बोध भाविकाला। देव म्हणे असे आठवाल फार, लागे उशीर समाधीसी। रुक्माबाई म्हणे याज लागी जाण, ब्रह्मी ब्रह्मखूण मेळविली। अवतार हे चौघे झाले कैशा परी, सांगा आम्हा हरी उकलोनी। शिव तो निवृत्ती सोपान ब्रह्मस्थिती, ज्ञानदेव मूर्ती विष्णूची हो। ब्रह्मनी हे कळा माय मुक्ताबाई, विचारून पाही स्वयं मुक्ता। नामा म्हणे याला नाही उपाधी, पूर्ण हे समाधी ज्ञानदेवा। अंतर्बाहेर कळले स्वरूप, स्वये नंदादीप उजळीला। येणे जाणे कोठे योगी पहा अविट, सान वैकुंठ करुनी ठेवी। ज्ञानियाला मरण म्हणती अज्ञान, वाया तुम्ही क्षीण करू नका।
घटाची आयोगे प्रतिबिंब भासे, काय म्हणे नासे निरालंब. दर्पणाचे योगे दुसरे देखणे, काय मुखे दोन त्यांची झाली. दृश्याची आमुळे जीव दिसे येथे, काय परमार्थ विटंबले. तंतुची आमुळे पटाला विस्तार, काय निराकार वाया गेले. रुक्मादेवी वरे केले समाधान, नामा म्हणे मौन्य धरुनी ठेले. छत्र चामरे उभा सन्मुख भोवती, रुक्माईचा पती मध्यभागी. निंबे आणि नारळ गोण्याची पोफळे, उदंडती ही केळे आणि यली. आणि बहुता परी घेतली सामुग्री, पीत पीतांबरी मृग छाला. भगवी आभरणे घेतले भस्म, अंगे परब्रह्म साय त्यासी. नामा म्हणे स्वामी तिष्ठताती अंगे, मेळविली सांगे साहित्यासी. उगमापासून गंगा सागरासी गेली, काय दोन झाली उदके त्यांची. तैसा ज्ञानदेव झाला अनुभव, काय आम्हा देव दुरावला. सरिता सरोवराचे एके ठाई झरे, लहान थोर सारे स्वरूपी माझ्या. रुक्मादेवी वरे उगविले गाबाळ, संत कृपाळ डुलताती. नामा म्हणे येणे मोहिले चित्त, राहिले तटस्थ चौघे जण. आणि वाद्य तेथे वाजताती अपार, उठावले भार वैष्णवांचे. चिद्रत्न मंडप दिसला कल्लोळ, जैसे दीप माळ दीप ठेले. नक्षत्र गोंधळ उसळती भारी, चक्रे त्याजवरी उल्लाळती. मोतिये तोरणे लाविली अपार, झळकती तारे विभू ऐसे. नामा म्हणे देवा नवल केले गहन, कुंजाळीले गगन ज्ञान देवे. निवृत्ती ज्ञानदेव उभे दोही कडे, सोपान तो पुढे मुक्ताबाई. देहुडे सुगरण थक्क पडिले लोका, सुरू केला डंका वैकुंठीचा. चक्रतीर्थी उभे देव साधू जन, करविले स्नान ज्ञानदेवा. देवांचे हे तीर्थ घेतले ज्ञानेश्वरे, केला नमस्कार पाद पद्मी. विठ्ठल रुक्मिणी ऋषी सुरवर, पूजा ज्ञानेश्वर करीतसे. नामयाच्या हाती गंध अक्षता, पूजा महंता मान्य झाली. टाळविणे मृदंग वाजती अपार, नारद तुंबर गीत गाती. शुक वामदेव अंबऋषी सादर, मध्ये ज्ञानेश्वर ब्रह्मरूप. पिपिलिकेसी मार्ग जावयान मिळे, जाती भार मेळे वैष्णवांचे. नामा म्हणे देवा दाविली नवाळी, पुरविली आळी ज्ञानोबाची.
दशमीचे दिवशी केली प्रदक्षिणा आणिक कीर्तना संत उभे रात्रंदिवस त्याही केला हरी जागर हरी दिनी थोर कृष्ण पक्षी मग केले स्नान भागीरथीचे तीरी संत महंता भारी पूजिले अवलोकिले डोळा अंतर बाहेरी मग सिद्धेश्वरी येते झाले सिद्धेश्वरा लागे पूजिले निवळ मागितले स्थळ समाधीसी गंगा आणि गिरिजा निळकंठ ईश्वर केला नमस्कार नामा म्हणी अष्टोत्तरशे वेळ समाधी निश्चळ पूर्वी तुझे स्थळ वहनाखाली उठविला नंदी शिवाचा ढवळा उघडिली शिळा विभराची आसन आणि धुनी गृह छालावर पहा तीर्थेश्वर वसंडोनी बामाजी समाधी पाहिली जुनाट केवळ वैकुंठ गुह्य गौप्य नामा म्हणे देवा पुरातन स्थान ऐसे नारायणे दावी येले नारा विठा गोंदा महादा पाठविला झाडविली जागा समाधीची हरिदिनी जागर केला निशिदिनी उदयिक पारणी द्वादशीची गंगा गिरजा राही रुक्माबाई भामा उठिल्या रांधण्या पारण्याच्या नाना प्रकारचे पाकते अपार मुनी ऋषेश्वर बोलाविले वैष्णव देव आणि आले सुरगण करुणी या स्नान इंद्रायणी पिंपळाचे पारी बैसविल्या पंक्ती पात्रे ते श्रीपती वाढू लागे नामा म्हणे देवा करणे साहित्यासी होतो का साविसी प्राण माझा सोबळ्याने हरी वाढितो सकळा मनीचा कळवळा कोण जाणे रुक्माईचे कानी सांगितली गोष्ट विस्तारावे ताट ज्ञान देवा राही रुक्माबाई वाढिती आवडीने सोडितो पारणे ज्ञान देव नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न जातो बोलावण ज्ञान देवा निवृत्ती सोपान मुक्ताई चवथी अनेक विभूती ज्ञानेश्वरा नामा पुंडलिक गरुड हनुमंत परसा भागवता बोलाविले विठ्ठल रुक्माई सत्यभामा राही इतुकेत येठाई जमा झाल्या विसोबा खेचर चांगा वटेश्वर सावता कुंभार एके ठाई गंगा गिरजा दोघी निळकंठ ईश्वर मध्य ज्ञानेश्वर घेती येला निवृत्ती मुक्ताईचे करीती समाधान घेतला सोपान मध्यभागी ऐक्य आहिक्याची बैसली एक बटे विस्तारिली ताटे रुक्माईने एक एका लागी देता ती प्रसाद आता ज्ञान राज पाहू डोळा नामा म्हणे स्वस्थ जेविता पंगती घृत पात्र हाती विस्तारितू ज्ञान देवा लागी चंदनाची उटी पंचारती होती आनंदाच्या गंध आणि अक्षता पुष्प परिमळा घेती वो संगळा नामदेव ज्ञानदेव स्वस्थ देवा वो संगळा माळा घाली गळा नामदेव जेऊनी या स्वस्थ उठिले परिपूर्ण केले आचमन वैष्णवांनी वैकुंठीचा प्रसाद पावले निवाडे गोंदा महादा विडे वाटिताती दोन प्रहर पावे तो आटोपले भोजन तृतीय प्रहरी कीर्तन आरंभिले कीर्तनाच्या नादे मोहिला गोविंद करावा उद्योग समाधीचा नामा म्हणे देवा करिता उशीर विकळ ज्ञानेश्वर जात असे
मुकुट मनोहर कुंडले मकराकार, कासे पीतांबर कासियेला, खोविले गोशे स्वार गरुडावर, उठविले भार वैष्णवांचे, केले आचमन तीर्थी त्या तातडी, आले उठा उठी सिद्धेश्वरी, परमार्थ स्वार्थ झाल्या गुह्य गोष्टी, होता ती भेटी ज्ञानदेवा, नामा म्हणे भेटा लहान थोर सारे, जातो ज्ञानेश्वर समाधीसी. ब्रह्मादिक तेथे करिता ती पूजा, घालिता ती सेजा समाधीसे, चिद्रत्न आसन उन्मनीची धुनी, समाधी सज्जनी पाहियेली, धुवट वस्त्राची घडी ते अमोल, तुळसी आणि बेल आंथरिले, दुर्वादर्भवरी टाकिले मोकळे, पुष्पे ती सकळ समर्पिली, नामा म्हणे येथे छाया निरंतर, सुखी ज्ञानेश्वर सुखावला. लावियेला दीप निरंजन ज्योती, प्रकाशल्या दीप्ती तन्मयाच्या, उजुनी समाधी निघाले बाहेर, प्रेमे ज्ञानेश्वर डुलतसे, अनुमानिले स्थळ सभोवती सारे, धन्य ज्ञानेश्वरे कृपा केली, देव आणि नामा रुक्माई राही, स्फुंदती ठाई ठाई संत जन. निवृत्ती सोपान पुढे मुक्ताबाई, देवा सांगा काही निज गुज, देव ज्ञानेश्वर बैसले जवळी, घेती येली आळी सोपानाने, ज्ञान देवे खूण सांगितली देवा, पूर्ण तू विसावास जनाचा, सोपानाचे हात देवाची ये हाती, तेव्हा आप मूर्ती कसावीस, म्लान बदने निवृत्ती सद्गुरु सागर, येऊन ज्ञानेश्वर चरणी लागे, नामा म्हणे याचे अंतर परिपूर्ण, नाही देही भान निवृत्तीसी. पांडुरंग निवृत्ती उभे दोघे जण, आरंभिले नमन ज्ञान देवे, नामा पुंडलिक उभे दोहीकडे, ज्ञानराज पुढे उभे ठेले, गंध आणि अक्षता पुष्प परिमळ, आणि येले जळ भागीरथीचे, अनंत स्वरूपाची अनंत ही नावे, नमन ज्ञान देवे आरंभिले, नामा म्हणे देवा नमनाची रीती, नमन सर्वाभूती मान्य झाले. पुढे ज्ञानेश्वर जोडूनिया कर, बोलतो उत्तर स्वामी संगी, पाळिले पोसिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा, स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी, निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधाना आम्हालागी, नामा म्हणे देवा देखवे नामज, ब्रह्मीज्ञान राज मिळविला. वसंडोनी निवृत्ती आलिंगो लागला, आणि कांच्या डोळा अश्रू येती, अमर्यादा कधी केली नाही येणे, शिष्य गुरुपण सिद्धी नेले, गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गौप्य माळा लेवविल्या, फेडिली डोळी याची अत्यंत पारणी, आता ऐसे कोणी सखे नाही, काढोनी या गुह्य वेद केले फोल, आठवती बोल मना माझी, नामा म्हणे संत कासावीस सारे, लाविती पदर डोळी यासी. देव म्हणे ऐसे आठवाल, कोठवर होईल उशीर समाधीसी, निरंजनी समाधी निरंतर तुम्हासी, व्यर्थ कासावीसी होऊ नये, निवृत्तीसी पोटी धरिले देवाने, केले समाधान अवघियांचे, ब्रह्मणी ही कळा पुढे मुक्ताबाई, देवा सांगा काही आम्हालागी, देव म्हणे तुझ येणे जाणे नाही, अनुभवोनी पाही जीवन मुक्ती, म्हणे मुक्ताबाई सख्या ज्ञानेश्वरा, प्रार्थना तुम्ही करा देवालागी,
ज्ञानदेवे वचन घातले देवावर, विश्वाचे माहेर पांडुरंग. नामा म्हणे स्वामी प्रेमाची या रंगे, बोलावणे स्वांगे करू आम्ही. ज्ञानदेवे देवा घातले वचन, करा समाधान सोपानाचे. समुदायेसी तुम्हा करू बोळवण, ऐसाची सोपान ब्रह्म करू. तीर्थावळी वेळे नेमियले स्थान, तेथे पोचविणे मज लागी. विठ्ठल रुक्माई उभी समाधान, दिधले वचन ज्ञानदेवा. नामा म्हणे देवा स्थिरावले मन, करिता समाधान अवघियांचे. निवृत्ती देव म्हणे सांगतो या वाचे, राहणे चौघांचे एक रूप. त्रिवेणीचा ओघ जैसा एके ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हा मध्ये. ब्रह्मा विष्णु हर जैसे एके ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हा मध्ये. रजतम गुण सत्व गुणा ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हा मध्ये. भूचरी खेचरी चाचरी ते पाही, अगोचरी ठाई मुक्त गंगा. प्रथम ज्ञानेश्वरे काढियेली वाट, धरियेले वैकुंठ अलंकापुरी. इंद्र नीळ पर्वत नेमिला सोपाना, निवृत्तीसी जाणा त्रिंबकेश्वर. चौथी मुक्ताबाई नेमियेली तापी, नामा म्हणे ख्याती केली यांनी. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ 12 वाटा मुरडताती. बांधल्या पेंढीचा सुटलासे आळा, तृणरानुमाळा पांगलासे. हरिणी बीण खोपी पडियेली ओस, दश दिशा पाडस भ्रमताती. माय बापे आम्हा त्यागियेले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. देव रुक्माबाई आणिक साधुजन, करीती समाधान निवृत्तीचे. ज्ञानियांनी ऐसी करावी जवखंती, अज्ञानाचा किती पाड आला. धन्य तुमचा महिमा बोलती पुराणी, दृश्य काही मनी आठवून ये. आकाशाचे ठाई अभ्र येती जाती, कोण त्याची खंती करू पाहे. अवताराधिक गेले आले अपार, जैसा का विस्तार मृगजळाचा. नामा म्हणे देवी धरियेले हाती, उठवी विभूती निवृत्ती राज. गरुड हनुमंत मुक्ताई सोपान, देव साधुजन आनंदले. मागे पुढे संत पताकाचे भार, मध्ये ज्ञानेश्वर मिरवतो. टाळ आणि वीणे मृदंग गायन, करीती कीर्तन सुस्वरेसी. जय जयकार ध्वनी करीती सुगरण, वर्षती सुमन स्वर्गीहुनी. हरिपाठ गजर करीती अपार, नामा म्हणे भार उठविले. सर्व स्वस्ति क्षेम वैष्णव मंडळी, बैसले ती पाळी समाधीच्या. पताकांची छाया दुणावली फार, सिद्ध ज्ञानेश्वर तेव्हा झाले. अजान वृक्षदंड आरोग्य अपार,
समाधी समोर स्थापियेला, कोरड्या काष्टी फुटियेला पाला, तेव्हा अवघियाला नमस्कारी. नामा म्हणे देवा घार गेली उडवून, बाळे दाना दान पडी गेली. मुंग्यांची बिवरी लागली से आग, पुढे आणि मागे झाले नाही. राही रुक्माई आणि सत्यभामा, ओवाळी ती प्रेमा ज्ञानेश्वरा. उभारिल्या गुढिया आणि तोरणे, छाया सुदर्शन धरी गेले. नारा विठा गोंदा भेटला महादा, उभे जागो जागा राहिले ती. विसोबा खेचर चांगावटेश्वर, केला नमस्कार अवघियानी. गोरा कुंभार सावता माळी, नामा तळमळी वत्सा ऐसे. परसा भागवते केला नमस्कार, सारे लहान थोर जमा झाले. सकाळची पायी नमियेले नमना, केली प्रदक्षिणा समाधीसी. प्रथम पायरी बाहेरील जेथे, उभा पंढरीनाथ भेटावया. देव म्हणे बापा अमृत नेदी पाट, फार केली कष्ट जगासाठी. नामा म्हणे यानी अनुभवाच्या नौका, पार केले लोका जगमूढा. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीसी. नदीची आमाशा घातले माझवण, तैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदयास्ता वीण, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेविली. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. 3 वेळा तेव्हा जोडिले कर कमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवी. भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेवे. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. ज्ञानेश्वर माऊली, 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 ज्ञानेश्वर माऊली. इंद्रायणीचे तटी धरिला रहिवास, विश्वतारावया लक्ष्मी निवास. ज्ञानेश्वरूपे धरिले निज वेश, वर्म जाणे तया सद्गुरु उपदेश. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. कृष्ण एकादशी कार्तिक मासी, आपण पंढरीनाथ सनकादिकासी. यात्रेसी येताती स्वानंद रासी, दर्शन घडेत या निज मुक्ती देसी.
जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा। जय देव मैसिक पुत्र केला वाचक वेदाचा, प्रतिष्ठानी गर्व हरिला विप्रांचा। विशेष अर्थ केला भगवद्गीतेचा, प्रत्यक्ष द्वारी शोभे पिंपळ कनकाचा। जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा। जय देव सनक सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ, ज्ञानावरी माझे ज्ञान वरिष्ठ। अनुताप दीप्ती विश्व घनदाट, नाम यावरी लोटे प्रेमाचा लोट। जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म ठेवा। जय देव धन्य सर्व काळ धन्य तो सुदीन, धन्य हा निधान ज्ञानदेव। 1218 दुर्मुख संवत्सर, तिथी गुरुवासर त्रयोदशी। ऋतु कृष्ण पक्ष कार्तिक मास, बसे समाधीस ज्ञानराव। नाम याची जनी लागतसे चरणी, ज्ञानेश्वरी ध्यानी जपतसे। ज्ञानेश्वरी ध्यानी जपतसे। निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा, घाती येली शिळा समाधीसी। सोपान मुक्ताई सांडिती शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीसी। आणि कांची तेथे उद्विग्न ती मने, घालिता ती सुमने समाधीसी। नामदेवे भावे केली असे पूजा, बापा ज्ञान राजा पुण्य पुरुषा। अवघी जय जयकारे पिटी येली टाळी, उठली मंडळी वैष्णवांची। सहमंडळी सारे उठले ऋषीश्वर, केला नमस्कार समाधीसी। पश्चिमद्वारे संतरी घाले बाहेर, सखा ज्ञानेश्वर अलंकापुरी। इंद्रायणी केले अवघ्याही अचमन, करीती समाधान निवृत्तीचे। सोपानासी पोटी धरिले देवाने, संवत्सर गावी जाणे नेम केला। मुक्ताबाई लागी सांगितली खूण, जायतो सोपान स्थिर असा। त्रिवर्गती ऐसी राहिली एक मने, जाणून या खूण नामा म्हणे। देव समागमे परतले भार, केला हरी जागर समाधीसी। 9 दिवस संत समाधी जवळी, देव चंद्रमौळी कीर्तनासी। शुद्ध मार्गे सर दशमी भोजने, विधी नारायणे संपादिनी। एकादशी कीर्तन द्वादशी पारणे, मग ऋषी मुनी संतोषले। त्रयोदशी देव रिघाले बाहेरी, धन्य अलंकापुरी ज्ञान राजा। नामा म्हणे धन्य पलाटण पाऊली, पंचक्रोशी ठेली सकळ तीर्थे। धन्य अलंकापुरी शिवपीठ शिवाचे, अगस्ती ऋषीचे पूर्वस्थळ। त्रिवर्गी म्हणितले जाता जाता हरी, आम्हा कौंडण्यपुरी आज्ञा द्यावी। इंद्रनीळ पर्वत नेमिला सोपान देवा,
तोवरी करू सेवा अंबिकेची, देव म्हणे भले आरंभिले तुम्ही, आज्ञा घेतो आम्ही पंढरीसी, इंद्रनीळ पर्वती समाधी सोपान, सर्वत्र आमंत्रण देवे दिले, देव भक्ता लागी झाले समाधान, मग सुरगण आवतीले, नामा पुंडलिक निघाले बाहेरी, गरुडावरी देव स्वार झाले, गरुडावरी देव स्वार झाले, समाधी परिपूर्ण बैसले ज्ञानेश्वर, उठविले भार वैष्णवांचे, अलंकापुरी सव्य घेतले ते संती, दिली भागीरथी ज्ञानालागी, भैरवापासूनी उगम निरंतर, रानोमाळ झरे तीर्थ गंगा, सैंगैंद्रायणी वाहती मिळोनी, अखंड क्षणी ओघ जाती, चालिले विमान गंधर्व सुरगण, यात्रा परिपूर्ण झाली म्हणती, तीर्थ महोत्साह झाला म्हणती सारासार, देव ऋषीश्वर परतले, वैष्णवांचे भार निघाले बाहेर, केला जय जयकार सर्वत्रानी, पंढरीचा पोहा निघाला बाहेर, गरुडावरी स्वार देव झाले, नामा म्हणे ऐसा सुखी ज्ञानेश्वर, झाला असे स्थिर ब्रह्मबोधे, सद्गुरु सखया नाथा पंढरी राया, ठेवी डोई पाया कृपेसाठी, नाही गाठी पुंजी तव कृपे जोगी, झालो हतभागी भक्ती वीण, हतभाग्या कैची समर्थाची भेटी, घाली घट्ट मिठी संतापाई, इच्छी परी मन ज्ञान शक्ती क्षीण, धरी तो चरण नाथजींचे, भक्ती शिरोमणी ज्ञान देव नामा, चरित्र महिमा गाऊ त्याचा, अलंकापुरीस पांडुरंग गेले, समाधिस्थ केले ज्ञानदेवा, पुर कोणी 16 संगे संत मेळा, विठोबा राहिला आळंदीस, पाहे चक्रपाणी नाम्या डोळा पाणी, कंठ तो दाटूनी उगा आहे, पुसे रुक्मिणीकांत कारे तू निवांत, नामया शोकाक्रांत कोण्या दुःखे, नामा म्हणे देवा ज्ञानदेव सृष्टी, पडेल का दृष्टी पुन्हा आता, ज्ञानाचा वियोग जडला हृदरोग, भेटीचा प्रयोग करा देवा, ज्ञानदेव माझा दाखवा या वेळी, जीव तळमळी त्याच्या वीण, संत अंतरला सखा झाला दूर, आता पंढरपूर कैसे कंठू, तुमचे दर्शन ज्ञान कृपादान, पंढरीस येणे याच साठी, तरीच येईन पंढरीस, दृष्टी देखेन ज्ञानेश, ज्ञानदेवा भेटी व्हावी, ऐशी सोय देवा लावी, ऐसी याच्या कृपादाने, तुम्हा संगती नाचणे, पंढरीचे जे का सुख, जाणे तो एक भाविक, ज्ञानदेवा पहावा डोळा, ऐसे वाटते विठ्ठला, जग जेठी जगतपाळ, माझी पुरवावी आळ, तुम्हा काय अवघड,
लिळे झेला गिरीगड कल्पतरू तळी वास त्या घडे का उपवास माझ्या कृपाळू वा देवा हा केसरसी घेशी धावा ज्ञानदेव माझे सौख्य सरोवर त्यात जलचर स्वस्थ होतो दुर्दैवता पाने आटले ते नीर वर्षी रघुवीर कृपा मेघ ज्ञानदेवा वीण व्याकुळ हे प्राण तू जग जीवन देवा होसी विठाबाई तुगे जाणसी ना जाण रक्षी मज कोण तुझे येथे नामा हे वदता डोळ्या आले पाणी पडिला धरणी देवा पुढे नामदेव स्थिती पाहून श्रीपती विस्मित ते चित्ती स्तब्ध झाले कैसा रीती नाम्या संभोखू मी आता कठीण अवस्था देव म्हणे प्रेम उचंबळे ऐकताही आळ उजावी गोपाळ नामया लागी देव म्हणे नामया पाहे ज्ञानदेव मीच आहे तो आणि मी नाही तुझा ज्ञानदेव आत्मा माझा ठाई ठेवी हेत सोड खंत खंडी द्वैत नामया उमज मानसी ऐसे म्हणे ऋषिकेशी ज्ञानदेवा पुढे कथा करी वारिल ह्या व्यथा आत्मरूपी ज्ञानेश्वर तोची ज्ञानाचा सागर ज्ञानदेवी धरी भाव स्वये होय तुची देव रामकृष्ण रे गोविंद जप म्हणे तो मुकुंद प्रेमळ तू भक्ता माझा नाम देवा जीवीचा विसावा भक्त तुची तुमचेनी माझे देवपण सत्य चंद्रे पाचरत सोमकांत तुमचे भक्तीने आणिले रूपासी अवाच्य अविनाशी अरूपते पंढरीचा राणा सांगतो या कुणा भक्तांच्या कारणा येणे मज नग जोते सोने लेण्या जोगे होते मोदी कंकणतेई नामे त्यांची मुशी माझी जेव्हा गेले ते मुरून झालेसे सुवर्ण अभिन्न ते तैसा ज्ञानदेव भक्त तुम्ही देव लौकिक लाघव दासांसाठी ज्ञान समाधी हे नाशी रूप नावा अंतीचा मेळावा मज माझी तेजस्पर्शे ज्योती कर्पुरी निघाली दोन्ही तिन्ही माली एकदाची आघाताने नाद घंटेतून उठे शेवटी तो मिटे घंटे माझी ब्रह्मीसाया स्फुरे चैतन्य प्रकाशे शेवटी ते वसे ब्रह्मरूपी पांडुरंग म्हणे ऐक नामया ज्ञान वाटो समाधान तुझा जीवा नामदेव म्हणे देवा ब्रह्मज्ञान पोटी ठेवा तुम्ही माये संगे गूढ ज्ञान जाणीवेचे आड आम्हा नाही याची चाड वाटे संत भेटी गोड संत भेटी प्रेम पावे प्रेम देवाशी भेटावे प्रेम आहे पोट भरी देव त्यासी पोटी धरी नामदेवा ठाई प्रेम मार्गी आडविले ब्रह्म देई भक्ती रस प्रेमा देवा खाली यामा जन्मा प्रेम येई हाता जरी जेथे नांदुती पंढरी ज्ञानदेवी भेट व्हावी ज्ञान गोष्ट का सांगावी नामान बुझावा जनी कोण नाचेल कीर्तनी पुरवा नाम याचा आता देवा सांगे जगन्माता
देव कळवळले चित्ती त्यासी मायेची संमती माय बापांचा त्या लळा नामा घेईन काळा बाप जगताचा स्वामी आई प्रत्यक्ष लक्ष्मी नामा थोरांचे लेकरू छंद त्याचा अनिवारू छंद नाम याचा पुरविण्या देववेची प्रेम नाण्या हाटी उदमी भाविक विठू राजा त्या ग्राहिक गरुडासी मग म्हणे पांडुरंग साकल्य हे सांग पुंडलिका नामदेव कस्ती ज्ञानदेवासाठी घेऊन या तो भेटी नामयाच्या संत प्रेम भेटी देव गुज गोष्टी जाण त्याच्या पोटी सर्व वसे करी पांडुरंग येई त्याच्या मना निमित्ता कारणा भक्त शोधी ऐकता निरोप पुंडलिक भक्त झाला सद्गतीत धन्य म्हणे धन्य ती आळंदी धन्य विष्णुदास धन्य हा दिवस देव भेटे ज्ञानदेवा आले वैकुंठीचे रूप पोचता निरोप पुंडलिका पुंडलिके तेव्हा गरुड पूजियेला ज्ञाना बैसविला विमानात पुढे तो गरुड मागे ये विमान रुक्मिणी दुरोन दावी देवा आकाशी पुष्पक शुभ्र दंड दिसे बैसोनी येतसे ज्ञानदेव शुद्ध भावे इच्छी ज्ञानदेव भेटी येई उठा उठी भेटू त्यासी पाहती नवल भक्त ते प्रेमळ निश्चय निढळ आहे ज्यांचा देव म्हणे नाम या घेई भेटी सुखा ज्ञानदेव सखा उभा येथे ज्ञानदेवा पाहता डोळा नामदेवा हर्ष झाला घट्ट धरी येले पाय तू झाला सद्गुरु राय नको करू रे अवघेर मज धरू नको दूर सदा आठवत मना तुझ्या भक्तीच्या कल्पना नाथा नको रे अंतरू तुझा कासेचे वासरू कळालू भती तू गाय तुझा वियोग सह्य देह भोगीता प्राक्तन मना ठेवी तयाधीन ज्ञानदेवी ही समाधी जडो मनोवृत्ती अवघी नामा भेटे ज्ञानदेवा जना प्रसाद मिळावा हरिजिया दासा नाम या उदासा तुझी ऋषिकेशा प्रीती बहु हरिदासा माझी होशी तू आगळा प्रेमाचा पुतळा नामदेव ज्ञानदेव म्हणे तू विठोचा लढीवाळ नाम या तू कृपाळ आम्हावरी आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव दैवताचे नाव सिद्धेश्वर 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा तो सुख सोहळा काय सांगू विमानाची दाटी पाहती सुरवर वर्षताती भार सुमनाचे नामा म्हणे देवा चला तया ठाया विश्रांती घ्यावया कल्पवरी